काय पाऊस पडतोय जबरदस्त. 3 दिवस मुंबईमध्ये आहे ना, मस्त की पाऊस पडतोय. आणि पाऊस तर पडलाच पाहिजे. पाऊस नाही पडला तर पाणी कसं भेटणार. एक तर जागी जागी झाडं वगैरे तोडली जातात. हा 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 हा. म्हणून झाडं लावायची, तोडायची नाही. झाडं लावली तर गारवा भेटणार, पाणी भेटेल, फळं फुलं सुगंध सर्व गोष्टी झाडांवरती डिपेंड आहे. निसर्गाची हानी करून आपल्याला काय भेटणार आहे. मानव जाती ही जगूच शकत नाही. आपण बघत असतो प्रत्येक ठिकाणी हा हायवे झाला, तो ब्रिज बांधला, जंगलाच्या जंगलं तोडली जातात आहे. ऐकलं असेल कुठे ना कुठे तर कोकणामध्ये हीच परिस्थिती आहे. मुंबईत देखील तीच परिस्थिती आहे. झाडे जर नसतील तर शुद्ध हवा नाही, शुद्ध पाणी नाही, शुद्ध अन्न नाही. म्हणून झाडं असणं गरजेचं आहे. गव्हर्नमेंट शोची झाडं लावतात, त्याचं काय काम आहे. ना पक्ष्यांच्या कामाच्या, ना प्राण्यांच्या कामासाठी, ना माणसाच्या कामासाठी. शोची झाडं न लावता 20-20 फुटाची, 15-15 फुटाची फळ फुलं अशी झाडं पाहिजे, सावली देणारी. यावेळी बघितलं असेल पाऊस किती लेट झाला. काय झालं ते, तापमान किती वाढलेलं. कारण का झाडच जर राहिली नाही तर सावली भेटणार कुठे. इतका पाऊस पडतोय पण थंडी लागत पण नाही, गारवा लागत नाही. चला, मला जरा व्हिडिओ काढावीशी वाटली, काढली.